नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयज खबरो. शासक निधीतल्यान खरेदी केल्ल्या ॲम्ब्युलन्साची शासक शिवराम हेब्बार हेमी स्वतः चालनाकन परीक्षण केले. येल्लापूर. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या शासकालया अनुदानातल्यान कोरोना रुग्णांक उपचारासाठी कार्मिक सचिव श्री शिवराम हेब्बार हेमी आपल्या विधानसभा क्षेत्रात येल्लापुरात 4 ॲम्ब्युलन्स खरेदी केल्यात. ती वाहनां कशी आसात, घटमूट आसात की ना, चालीक कशी आसात, तितूंत लोपदोश पळयसाठी स्वतः ॲम्ब्युलन्स चलोवन ट्रायल मान पळयले. येल्लापूर प्रवासी मंदिरा कडेच्यान येल्लापूर शहरात एक फेरी मारून ॲम्ब्युलन्साची परीक्षा केली आणि खात्री करून घेतली. श्री हेब्बार हेमी वृत्तीन लॉरी चालक, नंतर बीजेपीचे कार्यकर्ते म्हूण पक्षाची सेवा करून जिल्हा बीजेपी अध्यक्ष झाले. काही राजकीय कारणान काँग्रेस पक्षात परत प्रवेश करून येल्लापूर विधानसभा क्षेत्राचे शासक झाले. नंतर परत बीजेपी पक्षात येऊन आज कामगार मंत्री झालात. हेब्बार हेमी आपल्या शासकीय अनुदानातल्यान दिल्ली 4 ॲम्ब्युलन्सां ही सोडून आता या क्षेत्रात आपल्या स्वतः पैशान नवीन ॲम्ब्युलन्सां खरेदी करच्या तयारीत आसात असे कळलेला. ड्राइव ಮಾಡಲಿಕ್ಕೆ कारवार अंकोला क्षेत्रात प्राथमिक आरोग्य केंद्रात 10 डॉक्टरांची नेमणूक. कारवार अंकोला विधानसभा क्षेत्राचे सरकारी प्राथमिक आरोग्य केंद्रात 10 तज्ञ वैद्यांची नेमणूक केला. तशें म्हूण या क्षेत्राची शासकी रुपाली नायक हेमी हर्ष व्यक्त केला. कारवार अंकोला या दोन्ही तालुक्यात काही आरोग्य केंद्रात तज्ञ वैद्यांची खूप गरज आशिल्ली. आरोग्य केंद्रात वैद्य ना जावन रुग्णाक वेगवेगळ्या जाग्यार वयचे पडटाले. जाता तितले बेगी डॉक्टर नेमणूक करा अशें मुख्यमंत्र्याक मनवी दिल्ली. तशें म्हूण मुख्यमंत्र्यान त्या मनवीचे विचार करून अंकोला तालुक्यात 4 आणि कारवार आरोग्य केंद्रात 6 डॉक्टर नेमणूक केलात. तेजेन थोड्या जाग्यार आरोग्य सेवा बरी मेळटली आणि काही जाग्यार असल्या आरोग्य केंद्रात काही डॉक्टरांची गरज आसा. रामनगुळी, हिल्लूरू, हळगा, तोडूर, अमदळी, सिद्दर, चेंडिया, उळगा, कद्रा, हणकोण, देऊळमक्की अशा जाग्यार डॉक्टरांची गरज आसून भविष्यात त्या आरोग्य केंद्रात डॉक्टरांची नेमणूक करूंक प्रयत्न चालू आसात अशें रुपाली नायक हेमी सांगलें. कारवार अंकोला क्षेत्रात आरोग्य केंद्रात डॉक्टरांची नेमणूक केले बद्दल मुख्यमंत्री आणि आरोग्य मंत्र्याली रुपाली नायक हेमी आभार मानला. बेळगावात होलसेल मार्केट ठप्प जाल्ल्यान जोयडासह कारवार गोवा बाजारपेठेचेर परिणाम शक्य. महागाई वाडटली, गरिबाक बसतलो तडको. कोरोनाची वाडची संख्या लक्षात घेवन बेळगावात कडक लॉकडाऊन केले आसा आणि हो लॉकडाऊन 7 जून पर्यंत उरतलो. ह्या वेळार भाजी मार्केट बंद उरतले. हेजो फटको जोयडा कारवारसह गोवा राज्यात बसतलो. बेळगावचे होलसेल मार्केट संपूर्ण जोयडा तालुक्यातल्या बाजारपेठेचेर अवलंबून उरता. कडधान्य, भाजीपालो व इतर साहित्य हे बेळगावच्या मार्केटांतल्यान जोयडा तालुक्यातल्या रामनगर, जगलपेठ, जोयडा, कुंभारवाडा आणि कारवार तालुक्यातल्या बाजारपेठेत येता. बेळगावचो व्यवहार ठप्प जाल्ल्यान जोयडातल्या बाजारपेठेत भाजीपालो व इतर साहित्य येवचे बंद जातले. ताका लागून बाजारपेठेत सामानाचे दर वाडन सामान्य लोकांक फटको बसतलो. उत्तर कन्नड जिल्ह्यात कोरोना संक्रमण थांबवचे दृष्टीन ताप तपासणी सप्ताह बायोमेट्रिक नियम लागू. जिल्हाधिकारी मुल्लई मुगिलन. कारवार. राज्यातच उत्तर कन्नड जिल्ह्यात जास्त कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या वाढिली. त्या अनुषंगान जिल्ह्यात सप्ताह रुपान घरान-घरा वचून ताप तपासणी सुरू करतले असे जिल्हाधिकारी मुल्लई मुगिलन हेमी सांगले. आज जिल्हाधिकारी कचेरीत घेयिल्ल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. जिल्ह्यात प्रत्येक ग्रामात आशा कार्यकर्ते या कार्याची सर्वेक्षण करतले. या वेळार या रोगाची लक्षणं दिसून येयल्यार रॅपिड अँटिजन टेस्ट करतले. प्रत्येक तालुक्यात
ही मोबाईल टीम म्हणल्यार फिरती टीम कार्यरत उरतली। सार्वजनिकांक कोविड लक्षण दिसून येयल्यार तेमी कोविड वॉर रूमाच्या पोर्टलात आपले नाव दाखल करून स्वताचो मोबाईल नंबर एंट्री केल्यार एक OTP येतली। ती OTP वापरून रुग्ण आपल्याक जाय त्या आस्पत्रेत ॲडमिट जावूंक खाट मेळूं शकतात। 4 तास पर्यंत रुग्ण पावना जाल्यार राखीव दवरिल्लो खाट रद्द जातलो अशें जिल्हाधिकाऱ्यांनी सांगले। कोमा बर्ड म्हणल्यार कसलें शिकपण असल्यार रक्त परीक्षणा बरोबर सगळे टेस्ट करतले। सध्या जिल्ह्यात दिसाक वाडत्या कोविड रुग्णांची संख्या कमी जातेर आसा। जाल्यार कोविड रोगाची लक्षणां दिसल्यार किंवा आरोग्याक कसलोय ताप, थंडी, खोकली अशें कितें उरल्यार लिपय नाकात। हेजेन तुमकां त्रास आनी सार्वजनिकांक त्रास जातलो। कोविड लक्षणां दिशिल्ल्याक प्राथमीक आनी कोविड केअर सेंटरात दाखल करतले। कोविड मृतसंख्या 0 करची ह्या दृश्टीन सरकाराले हे प्रयत्न आसात। ही केंद्रीय कोविड मॅनेजमेंट सिस्टम ह्या सारक्या स्टेट कोविड वॉर रूमच्या आदेशान हो बायोमेट्रीक नियम अंमलात हाडला अशें जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन हेमी सांगले। आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 606 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। कारवार 55, अंकोला 9, कुमटा 72, होन्नावर 51, भटकळ 37, शिरशी 93, सिद्धापूर 91, येल्लापूर 41, मुणगोड 54, हळयाळ 81 आणि जोयडा 22 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। तशेंच 939 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले। कारवार 72, अंकोला 2, कुमटा 112, होन्नावर 113, भटकळ 86, शिरशी 27, सिद्धापूर 58, येल्लापूर 119, मुणगोड 131, हळयाळ 45 आणि जोयडा 174 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले। आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 45,054 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। तशेंच 39,611 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले। अजूनही 4,885 कोरोना रुग्ण उपचार घेती आसात। तातूंत भितर 585 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 4,260 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेती आसात। आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 11 कोरोना रुग्णाले मरण जाले आसा। कारवार 1, होन्नावर 4, भटकळ 2, शिरशी 3 आणि हळयाळ 1। आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 598 कोरोना रुग्णाले मरण जाले आसा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। घरात रवात, सुरक्षित रवात आणि कोरोनापासून दूर रवात। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।